बोला. जे काल निवडणूक झालेली आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे तुमच्या जागा निवडून आलेल्या आहेत, त्याबद्दल तुमचं मनोगत. कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली महाआघाडी स्थापन झाली आणि त्या आघाडीमध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना आम्हाला दोघाला बरोबर घेऊन अशोकराव चव्हाण साहेबांनी नियोजन करून ही निवडणूक लढवली. त्यामध्ये महाविकास आघाडीचे सर्व लोक या ठिकाणी निवडून आले. त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन या ठिकाणी करतो. खरोखरच मार्केट कमिटी म्हटल्यानंतर त्या ठिकाणी पहिला या ठिकाणी शेतकरी येतो आणि त्या शेतकऱ्यावर चांगल्या प्रकारचे त्याच्या शेतीला भाव मिळाला पाहिजे. दुसरा घटक खरेदी करणारा व्यापारी, आडत्या, हमाल हे तिन्ही चारी जे घटक आहेत ते अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत आणि आमचं सगळ्याचं काम आहे की या सगळ्यांना सांभाळून या मार्केटमध्ये चांगल्या प्रकारचं काम करणं आणि शेतकऱ्याचं त्या ठिकाणी हित साधेल या माध्यमातून शेतीला माल भाव मिळेल अशा प्रकारची योजना या ठिकाणी आखण्यात येईल. आणि या मार्केट कमिटीमध्ये चांगल्या प्रकारे सुविधा देण्यासाठी व्यापारी मित्राला, शेतकरी मित्राला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं नियोजन करून काम करणे ही आमची या ठिकाणी महत्त्वाची भूमिका असते. ती भूमिका पुढील काळामध्ये चांगल्या प्रकारे करण्याची आमची मानसिकता आहे. बोर्ड चांगल्या प्रकारच्या या ठिकाणी निवडून आलेला आहे. सगळी उमेदवार या ठिकाणी चांगली आहेत. आम्हाला त्या गोष्टीचा सगळ्यांना अभ्यास आहे. म्हणून आम्ही या मार्केट कमिटीमध्ये चांगल्या प्रकारचं काम करून एक महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचं नाव करू अशी माझी स्वतःची, आमच्या उमेदवाराची सगळ्यांची इच्छा आहे आणि त्याचप्रमाणे अशा प्रकारे पुढे काम करू एवढंच या ठिकाणी सांगतो. आम्हाला सगळ्या मतदारांनी निवडून दिल्याबद्दल त्या मतदार राजाचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो आणि माझी 2 शब्द सांगतो. युवा क्रांती न्यूज लाईव्ह, लढा युवकांच्या तरुण विचारांचा.